नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। खेड तालुक्यात शेतीवरच्या मांडवी वस्त्यांच्या भागात बिबट्यांनी आपले बस्तान बसवले आहे। खेड तालुक्यातील चिंचोशी या ठिकाणी शेतकरी मारुती जाधव यांच्या पाळीव कुत्र्यावर शुक्रवारी दिनांक 3 जून 2022 रोजी मध्यरात्रीच्या वेळी एका बिबट्याने हल्ला केला। अन कुत्र्यांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर या बिबट्याने हल्ला केलेल्या कुत्र्याला घेऊन पळ काढला। सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याने हा प्रकार उघडकीस आलाय। आळंदी आणि परिसरात चोरीचा प्रयत्न करणाऱ्या सोमनाथ सुग्रीव पाटोळे, वयवर्ष 36, राहणार शेवाळवाडी हडपसर पुणे, आणि भोलेनाथ उर्फ शंकर लक्ष्मण भोसले, वयवर्ष 41, राहणार पाईट तालुका खेड, यांच्यावर आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। या प्रकरणी पोलीस नितीन साळुंखे आणि बाळासाहेब खेडकर यांनी फिर्याद दिली आहे। आरोपी पाटोळे हा आळंदीतील प्रदक्षिणा रस्त्यावरील पाण्याच्या टपरीजवळ उभा राहून चोरीचा प्रयत्न करताना आढळून आला। गस्तीवरील पोलिसांनी हटकले असता तो पळून गेला। तर मरकळ रस्त्यावर चरोली खुर्द या ठिकाणी भोलेनाथ हा देखील पाण्याच्या टपरीजवळ चोरीचा प्रयत्न करत असताना आढळून आला। तर आळंदी पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहेत। हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात प्राध्यापक एस एन टाकळकर यांनी 1987 पासून कनिष्ठ महाविद्यालयात गणिताचे प्राध्यापक म्हणून अध्यापनाचे कार्य केले। 35 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून ते आज निवृत्त झाले। त्यांचा संस्थेच्या वतीने विशेष सेवापूर्ती गौरव करण्यात आला। यावेळी खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील, उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर, बाळासाहेब सांडभोर, सुशील शिंगवे, हिरामन सातकर, प्राचार्य डॉक्टर एस एस पिंगळे, डॉक्टर एच एम चरे, कैलास पाचारणे यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि माजी विद्यार्थी उपस्थित होते। राजगुरुनगर या ठिकाणी होणाऱ्या भारतीय स्वातंत्र्य अमृत महोत्सव कार्यक्रमाचे निमंत्रण राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना राजभवन पुणे या ठिकाणी देण्यात आले। पुणे येथे भेटीच्या वेळी राज्यपालांना हुतात्मा राजगुरु प्रतिमा, हुतात्मा राजगुरु चरित्र तसेच शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला। यावेळी समितीचे सल्लागार हुतात्मा राजगुरु यांचे नातू सत्यशील राजगुरु, हर्षवर्धन राजगुरु, समन्वयक मधुकर गिलबिले, आनंद गावडे आदी उपस्थित होते। विविध करिअर संधींचा शोध घेऊन सक्षम होण्यासाठी राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीनं नॅशनल फेडरेशन फॉर ब्लाइंड इंडियाच्या सहकार्यानं इन्स्पिरेशन 2022 ही राष्ट्रीय युवती परिषद 4 व 5 जून रोजी आळंदी या ठिकाणी संपन्न होत आहे। आळंदीतील फ्रुटवाला धर्मशाळेत धारीवाल सभागृहात परिषद सुरू झाली असून विविध राज्यातून दृष्टीहीन युवती आणि जगभरातील दृष्टीहीन संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित राहत आहेत। राष्ट्रीय दृष्टीहीन संघ भारताच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर कुसुमलता मलिक यांनी सदरची ही माहिती दिली आहे। खेड तालुक्यातील पूर्व भागातील पाणी टंचाईग्रस्त गुळणी, वाफगाव, वाकळवाडी, जवळके खुर्द, जवळके बुद्रुक, चिंचबाईवाडी, गाडकवाडी, वरोडे, पूर, कणेरसर, गोसासी आणि चौधरीवाडी या भागासाठी समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत पाणी वाटप उपक्रमाचा वाफगाव या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला। यावेळी मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक उपस्थित होते अशी माहिती समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष विजयसिंह शिंदे यांनी पुणे लाईव्हशी बोलताना दिली आहे। खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी दिनांक 4 जून 2022 रोजी कांद्याच्या दरात सुधारणा झाली आहे। कांद्याला 1,600 रुपये एवढा क्विंटलला भाव मिळाल्याचा बाजार समिती प्रशासनाकडून सांगण्यात आला। मागील आठवड्यात सरासरी 6 ते 8 रुपये किलो दराने कांदा विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना या आठवड्यात मात्र 12 ते 16 रुपये एवढा प्रति किलोला दर मिळत असल्याचं दिलासदायक चित्र पाहायला मिळत आहे। शनिवारी चाकण मार्केटमध्ये 4,000 पिशवे म्हणजेच 2,000 क्विंटल कांद्याची आवक झाली आणि प्रति क्विंटलला बाजार भाव 1,000 ते 1,600 रुपये एवढा मिळाला। स्थानिक बाजारात आवक घटलेली असताना मागणी वाढल्यानं दरात सुधारणा झाल्याचं शेतकरी आणि अडत्यांनी सांगितलं। कांद्याचे भाव आता सध्या तरी 14-15 रुपये आहेत सगळ्याच मार्केटला त्याचे भाव आहे। कारण शेतकऱ्यांनी काय केलेले आता छपऱ्या भरलेले आहेत,
छपड़ा भरले कांदे फुटायला टाइम आहे आणि सगळीकडे कांदे शॉर्टेज झालेली आहेत. बऱ्यापैकी कांद्याला मागणी आहे. हे असेल 5-6 हजार पिशवी. आज मी 12 पिशवी आणली होती आणि भाव 1200 रुपये मिळाला. तर तसा जर विचार जर केला तर शेती करता मजूर कमी भेटतात, मजुरी वाढली आणि उष्णतेमुळं कांद्याला जितकी पाहिजे तशी क्वालिटी निर्माण होत नाही आणि फवारणी आल्यात आणि सगळा काढणीचा वगैरे खर्च जाता 1200 रुपयांनी अगदी बराबरीच खर्च सुटतो. शेतकऱ्याला नफ्यात काही राहू शकत सगळा वाटा जो शेतकऱ्यांनी माल विकला तो तोट्यातच वापला कारण उष्णतेमुळं कांदा सडायला लागला, कांदा टिकत नाही, त्यामुळं तो कांदा त्या शेतकऱ्यांनी काढून टाकला. मी आज 30 पिशवी आणली होती, 1350 बाजार मिळाला मला. मागच्या आठवड्यात 8-9 रुपयांनी खपला. आता कमीत कमी भागाभाग होती अशा प्रकारे मालाची. आठवड्याच्या तुलनेने आत्ता ह्या आज रोजी बाजारभावात सुधारणा झालेली आहे. साधारण बाजारभाव 10 रुपयापासून 15 रुपयापर्यंत झालेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये किंवा त्या मागच्या आठवड्यामध्ये कांद्याला फक्त 7 ते 8 रुपयापर्यंत लईत लई 10 रुपयाच्या आतमध्ये बाजारभाव होते. पण खर्चाच्या हिशोबाने आणि उत्पादनाच्या हिशोबाने ते परवडत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी स्टोरेज माल केल्यामुळे तो वाखारीमध्ये साठवलेला आहे आणि आत्ता कमी प्रमाणात म्हणजे बेतानी योग्य आवक बाजारात येत असल्यामुळे बाजारामध्ये माल शॉर्टेज म्हणण्यापेक्षा मुबलक न होता मापात येत असल्यामुळे बाजारभाव वधारलेले आहेत आणि याच्याहीपेक्षा बाजारभाव 17 ते 20 रुपये पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला परवडेल. आत्ता हे जेमतेम खर्च वसूल होते पण 12 ते 15 रुपयावर आत्ता तरी शेतकरी समाधानी आहे. मी पाठीमागच्या 15 आठवड्यात मंचर येथे कांदा घेऊन गेलो होतो 40 बॅग, तर तिथं 6.5 रुपयेच बाजार भेटला, त्यामुळं पूर्ण लॉसमध्ये गेलो, खर्चसुद्धा भागला नाही. आणि आत्ता 42 बॅग घेऊन आलो तर आता म्हणतात 12 ते 15 रुपये बाजार आहे, अजून काही बीट झालेलं नाही. पण खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकणीतील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 4 जून 2022 रोजी पालेभाज्या व फळभाज्यांची आवक स्थिर राहून दरात वाढ झाली. तरकारी मालाचे घाऊक बाजारातील आपण दर पाहूयात. खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट या ठिकाणी भाजीपाल्याची आवक अतिशय कमी झालेली आहे. बाजारातील पालेभाज्या किंवा वजनी माल असेल यांची आवक एकदम कमी झालेली आहे. सर्वसाधारण वजनी मालाचे बाजार भाव खालील प्रमाणे आहेत. काकडी असेल, काकडी 10 ते 20 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर चवळे असेल, चवळी 20 ते 30 रुपये किलो आहे. गवार असेल, गवार 40 ते 45 रुपये किलो आहे. भेंडी असेल, भेंडीसुद्धा 40 ते 45 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे दोडका असेल, दोडकासुद्धा 40-45 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे मिरची असेल, मिरची 50 ते 55 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे शिमला मिरची असेल, शिमला मिरची 50 ते 55 रुपये किलो आहे. फुलावर आहे, फुलावर 20 ते 25 रुपये एक नंबरचे आहे. दोन नंबरचे भाव 15 ते 20 रुपये किलो आहे. कोबी असेल, कोबीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. अशी सर्वसाधारण बाजारामध्ये परिस्थिती आहे. कोथिंबीर असेल, मेथी असेल, त्यांचे सुद्धा भाव चांगल्या प्रमाणात आहे. मेथी 10 ते 15 रुपये आहे. कोथिंबीर सुद्धा गावरान कोथिंबीर असेल, ती सुद्धा 10 ते 15 रुपये कड्डी आहे. त्याचप्रमाणे भुईमुग शेंगाची आवक ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. भुईमुग शेंगाची बाजार भाव खालील प्रमाणे, भुईमुग शेंग 30 ते 40 रुपये किलो प्रमाणे आहे. काजव्यांची चमचम पाहायची तर चला भीमाशंकरच्या अभयारण्यात. भीमाशंकराच्या अभयारण्यात विशेषतः खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्याच्या शेवटच्या गावामधून आता काजव्यांची चमचम सुरू झाली आहे. भीमाशंकरच्या दाट झाडीत ओलसर जागी मान्सून पाऊस सुरू होण्यापूर्वी काजव्यांची चमचम सुरू झाली आहे. भीमाशंकर अभयारण्यातील दाट झाडी व ओलसर परिसरात त्यांची संख्या अधिक असते. सुरुवातीला कमी दिसणारे हे काजवे 8 दिवसातच लाखोंच्या संख्येने इकडून तिकडे उडत राहतात. झाडावर समूहाने उडणाऱ्या या काजव्यांच्या मोठ्या थव्याला आदिवासी लोक जाळी धरली असे म्हणतात. हे दृश्य विलिभणीय असते. उंबर, करंज, निरगुडी, हिरडीच्या झाडांवर अधिक प्रमाणात दिसतात. दरम्यान मान्सूनचा जोराचा पाऊस सुरू झाल्यावर काजवे कमी होत जातात. जोराचा पाऊस आला नाही तर जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत
काजव्यांची चमचम राहील असा अंदाज आहे. काजव्यांची चमचम पाहायची असेल तर गडद, वांद्रा, परचूल, घोटवडी, पाभे, भोंबाळे, भोरगिरी, कारकुडी या परिसरात वाहनाने रात्री चक्कर मारल्यास अनेक ठिकाणी या चमचमणाऱ्या काजव्यांचे दर्शन होत आहे. वृक्षवल्लींनी पालखी मार्ग बहरणार, हरितवारी महासंकल्प घेणार वेग. पर्यावरणाचा समतोल सांभाळण्यासाठी आणि वारी मार्गावर वृक्षाच्छादनासाठी संत तुकाराम महाराज पालखी सोहळा प्रस्थाना दिवशी 16 जून 2017 या दिवशी जय गणेश हरितवारी अभियान संकल्पना सुरू करण्यात आली. या अभियानाअंतर्गत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थान देहू, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी, वनराई पुणे, देवराई तळेगाव, देवराई नर्सरी, नागवी शहा नर्सरी इंदापूर, आपलं पर्यावरण नाशिक, वृक्षवल्ली, चिंचवड, बायोस्पेअर्स पुणे अशा 22 संस्था सहभागी झाल्या आणि हरितवारी संकल्पास सुरुवात झाली. झाडे लावा, झाडे जगवा आणि दुष्काळ हटवा हे ब्रीदवाक्य घेऊन पालखी मार्गावर वृक्ष लागवड करून हरितवारी करण्याचा संकल्प करण्यात आला. सर्व पालखी महामार्गाच्या दुतर्फा लोक सहभागातून स्वदेशी वृक्षांची लागवड करून त्याचे 3 वर्षात संगोपन करून तसेच सर्व पालखी महामार्गावर वारकरी लोक सहभाग आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून या वृक्षांचे संवर्धन करणे हा यामागचा उद्देश आहे. हरितवारी महासंकल्प यंदाच्या वारीत आणखी वेग घेणार आहे. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज. निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता याचबरोबर माहिती आणि मनोरंजन यांचा सुरेख संगम आपणासाठी घेऊन येत आहोत पुणे लाईव्ह या मराठी चॅनलवरून. यासाठी आमच्या पुणे लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून पुणे लाईव्ह परिवाराचा हिस्सा बना. धन्यवाद.